की स्वच्छताही आलीच। घराला घरपण आणण्यासाठी घर नियमितपणे स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे। बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये महागडे फर्निचर असतात, गालिचे असतात, परंतु जर फरशी ही फिकट रंगाची असेल किंवा तिच्यावरती डाग असतील तर आपलं घर हे अस्वच्छ दिसायला लागतं। घर छान दिसावे म्हणून नाही तर घरामध्ये आजारपण येऊ नये म्हणून आपली फरशी स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं। कारण की बऱ्याच वेळेस आपण फरशीवर बसून जेवण करत असतो। घरामध्ये जर लहान मुलं असतील तर ते फरशीवरती रांगत असतात आणि ते जे कीटाणू आहे तर ते कीटाणू इनडायरेक्टली आपल्या जेवणामध्ये जात असतात किंवा मुलांच्या हाताला लागत असतात। त्यामुळे फरशी नेहमी स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं। फरशीवरील जर डाग असतील तर ते डागामुळे आपली फरशी अस्वच्छ दिसते आणि घर सुद्धा अस्वच्छ दिसायला लागतं। बऱ्याच वेळेस आपण जो पोछा वापरतो फरशी पुसायचा तर तो प्रत्येकच वेळेस फरशीच्या कानाकोपऱ्यामध्ये जाईल असं नाही। मग अशा वेळी आपण आठवड्यातून एकदा तरी कानाकोपऱ्यामधून फरशी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून फरशीवरील जे काही डाग आहेत ते जाण्यासाठी मदत होणार आहे। तर ते कशा पद्धतीने काढायचे आहे जाणून घेऊयात। नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सर्वात प्रथम माझ्या हॉलमधले डाग दाखवते। आता हे डाग तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता किती काळे डाग पडलेले आहेत। आपण नियमितपणे फरशी पुसतो, झाडून काढतो, परंतु कोपऱ्यामध्ये अजिबात लक्ष देत नाहीत। तसंच जो मेन हॉलचा दरवाजा आहे तिथे सुद्धा तुम्ही पाहू शकता किती कठीण डाग इथे पडलेले आहेत। आता एवढे डाग माझ्या घरामध्ये का पडले त्यामागचं कारण मी तुम्हाला सांगते। माझं घर हे स्वतःचं नाही, मी भाड्याच्या घरामध्ये राहते, म्हणजेच मी किरायाने राहते, रेंटवरती राहते। मग त्यामुळे अनेक लोक ह्या घरामध्ये येऊन राहून गेलेले असतील, त्यामुळे हे डाग एवढे पडलेले असणार आहेत। आता हे कठीण डाग मला माझ्या घरामध्ये नको आहेत, कारण की वास्तू आहे तर ती वास्तू आपण व्यवस्थित ठेवायलाच हवी। आता मेन दरवाजामध्ये एवढी घाण आहे तर ही कशी काढायची तुमच्या समोरच मी दाखवते। त्यासाठी मी एक ॲसिड तयार करणार आहे। हे ॲसिड आपल्या घरगुती वस्तूंपासून आपण तयार करू शकतो। तर काय करायचं आहे, 2 ते 3 चमचे कपडे धुण्याचा पावडर तुम्हाला घ्यायचा आहे। तुम्ही कोणताही पावडर इथे घेऊ शकता, निरमा पावडर आहे, डिटर्जंट आहे किंवा व्हील आहे, कोणताही सर्फ एक्सेल तुम्ही कोणताही पावडर इथे घेऊ शकता। त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला मीठ टाकायचं आहे। जे आपण जेवणामध्ये मीठ वापरतो ते मीठ तुम्हाला इथे टाकायचं आहे। तसेच त्याच्यामध्ये टाकायचं आहे बेकिंग सोडा। खाण्याबरोबरच बेकिंग सोडा स्वच्छतेसाठी खूप मदत करतो। अनेक कठीणामध्ये कठीण डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा आपल्याला मदत करतो, त्यामुळे आपण बेकिंग सोड्याचा आवर्जून वापर करायचा आहे। त्यानंतर लिंबाचा रस टाकायचा आहे किंवा तुम्ही इथं व्हिनेगर सुद्धा वापरू शकता। लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असतं। सायट्रिक ॲसिड आणि जेव्हा सोडा एकत्र येतात ना, म्हणजे बेकिंग सोडा आणि सायट्रिक ॲसिड जेव्हा एकत्र येतात तेव्हा खूप कठीण डागसुद्धा काढण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते। त्यामुळे बेकिंग सोडा आणि लिंबाच्या रसाचा वापर आपल्याला करायचा आहे। अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरीच एक शक्तिशाली सोल्युशन तयार केलेलं आहे आणि हे सोल्युशन कठीणामध्ये कठीण डागसुद्धा तुमच्या फरशीवरचे काढून टाकणार आहे। त्यासाठी काय करायचं आहे, जिथे डाग आहे तिथे हे सोल्युशन तुम्हाला ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटं। ठेवायचं का त्यामागचं कारणसुद्धा सायट्रिक ॲसिड, मीठ आणि सोडा एकत्रपणे येऊन जे काही तिथे क्रिया करणार आहे किंवा कार्य करणार आहेत त्यांचं कार्य सक्सेस होण्यासाठी तुम्हाला ते सोल्युशन तसंच ठेवायचं आहे। आय होप तुम्हाला समजलं असणार आहे की मला काय म्हणायचं आहे ते। तर आता मी सर्व ठिकाणी ते सोल्युशन टाकणार आहे, जिथे जिथे काळे डाग मला दिसतात, जेणेकरून माझी फरशी ही अस्वच्छ दिसायला नको तिथे मी हे संपूर्ण डाग टाकणार आहे। 10 ते 15 मिनिटानंतर हे डाग मी घासून काढणार आहे। तर घासण्यासाठी एक तर तुम्ही ब्रशचा वापर करू शकता जर थोडे डाग असतील, आणि जर अतिशय कठीण डाग असतील तर तुम्हाला इथे घासणीचा वापर करायचा आहे। तर मैत्रिणींनो, अतिशय कठीण डाग जे माझ्या हॉलमध्ये होते आपल्या मेन दरवाजाजवळ, तिथले तुम्हाला मी डाग घासून दाखवणार आहे। कारण की हे डाग ब्रशच्या साहाय्याने काही निघत नव्हते, कारण की ह्या घरामध्ये अनेक लोक राहून गेले होते पण त्यांनी त्या फरशीकडे लक्ष दिलं नव्हतं। त्यामुळे डागाचं जे प्रमाण होतं ते वाढत चाललं होतं आणि आता मी इथे राहायला आल्याच्या नंतर हे डाग मला स्वच्छ करायचे आहेत। कारण की जिथे आपण राहतो तिथे स्वच्छता असणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपला इथे संसार आहे, त्यामुळे हे घर कोणाचं आहे किंवा आपली ही वास्तू नाही असं विचार न करता हे घर आपलं आहे। जोपर्यंत आपण इथे राहतो तोपर्यंत आपण आपलंच आहे अशा पद्धतीने ह्या घराला वागणूक द्यायला हवी। तर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की माझा विचार खरंच योग्य आहे की नाही। तर तुम्हाला बोलता बोलता तुमच्या समोरच मी संपूर्ण डाग हे घासणीच्या साहाय्याने घासलेले आहेत आणि तुम्ही बिफोर आणि आफ्टर पाहू शकता की जिथे भरपूर डाग होते तिथे आता कणभर सुद्धा डाग राहिलेला नाही। तर अशा पद्धतीने मी हे घरच्या घरी डागावरती सोल्युशन तयार करून डाग स्वच्छ केलेले आहेत।
असं वाटलं होतं की फरशी खराब आहे किंवा फरशीवरती काही डाग आहेत, तिथे मी हे सोल्युशन ऑलरेडी लावून ठेवलं होतं आणि 10 ते 15 मिनिटांनी हे सोल्युशन मी घासून काढलं, जेणेकरून माझ्या फरशीवरील जे काही डाग आहेत तर ते पूर्णपणे गेलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या वेळेनुसार अशी फरशी नक्कीच पुसू शकता किंवा घासू शकता, कारण की फरशी ही आपल्या घरामधला मेन गाभा आहे, जेणेकरून आपलं घर अजून छान दिसतं आणि सुंदर दिसतं आणि आपल्या घरामध्ये कीटाणूसुद्धा येत नाहीत. तर आय होप मैत्रिणी तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर सर्वात शेवटी काय करायचं आहे, जेव्हा तुमची फरशी घासून होईल तेव्हा तर पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी तुम्ही नक्कीच वापरा, जेणेकरून अजून तुमच्या फरशीमध्ये भर पडेल चमकदारपणा येण्यासाठी. तर गरम पाणी घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये डांबर गोळी टाकायची आहे. तुम्हाला माहिती आहे डांबर गोळी ही आपल्या कपड्यामध्ये सुगंधित आणण्यासाठी आपण वापर करत असतो आणि हीच डांबर गोळी आपल्याला फरशी पुसण्यामध्ये सुद्धा वापरायची आहे, जेणेकरून अजून आपली फरशी चमकदार दिसेल आणि आपल्या घरामध्ये छान असा सुगंध सुद्धा दरवणार आहे. तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करून बघा. सर्वात शेवटी तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे. तर आय होप मैत्रिणी तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे ते.